नमस्कार, मी निरंजन केंगार चोपडी. शिवकृपावर आता CNGचा पंप चालू झालेला आहे. भरपूर दिवस झालं आम्ही या प्रतीक्षेमध्ये होतो. जवळजवळ 4 ते 5 महिने झाले आम्ही कंटिन्यू ते विचारायचं की CNG कधी चालू होणार आहे. मायाप्पा भंडगे यांनी आम्हाला लवकर फोन करून सांगितलं की CNGचा पंप चालू झाला आहे, लवकर पंप करा, CNG भरा. त्याच्यामुळं इथं जे आसपासचे जे CNG वापरणारे वाहनधारक आहेत त्यांच्यासाठी भरपूर फायदेशीर गोष्ट आहे. त्यांनी लवकरात लवकर जास्त लोकांपर्यंत पोचवून आपल्या गाडीमध्ये CNG भरण्यासाठी शिवकृपा नागज फाटा इथे येऊन त्यांना सहकार्य करा आणि CNG भरून चांगलं मायलेज भेटतं असं आपण बघतोच आहे सगळ्या गाडीमध्ये. त्याच्यामुळं CNG चालू झाली, आम्हाला खूप आनंद झालेला आहे. धन्यवाद. आष्टा किंवा सांगली किंवा सोलापूरकडे गेलं तर सोलापूरला भरायचो, पण आता चोपडी ते नागाचं अंतर जवळ आहे. त्याच्यामुळं एकदम भारी वाटायला लागले की जवळ CNG झाला आहे. आपल्या भागाची प्रगती भरपूर होताना दिसते. याच्या पहिलं रिफिल करण्यासाठी तुम्हाला किती अंतर जावं लागत होतं? जवळजवळ आम्हाला आता जयसिंगपूरला म्हणलं तिथनं जवळ 193 ते 94 किलोमीटर जावं लागायचं. आष्टा म्हणलं तर 70-80 किलोमीटर, सोलापूर म्हणलं तर 125 किलोमीटर. आता एवढ्या किलोमीटर जाऊन आम्ही CNG म्हणजे त्या भागात गेलो तरी CNG मिळायचं नसेल तर आम्ही पेट्रोलवर जायचो. आता ही तर 20 ते 30 किलोमीटर अंतरावर CNG आलाय, त्याच्यामुळे लय भारी वाटतं आम्हाला. धन्यवाद.